महाराजांची भूमिका होती किंवा शिवाजी महाराजांची भूमिका होती स्वराज्य स्थापन करत असताना नुसतं मराठ्यांचं स्वराज्य नाही आहे तरी अठरा प्रकारच्या बारा बंडखोरांचं स्वराज्य ही संकल्पना शिवाजी महाराजांनी दिली होती. तसेच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी स्वतः बहुजन समाजाला त्यांनी आरक्षण दिलं नुसतं मराठ्यांनी दिलं तर या बहुजन समाजाने जे आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश होतो आणि म्हणून माझा लढा सुद्धा हाच होता की सगळ्या बहुजन समाजातले लोक एक सण कसे येतील एका छताखाली कसे येतील ही शिवाजी महाराज शाहू महाराजांचीच पॅटर्न म्हणून आनंदाची बाब ही आहे की आता सगळे सगळ्यांना आरक्षण बहुतांश सगळ्या लोकांमध्ये आरक्षण भाग केलेले एवढंच मुख्यमंत्र्यांनी ती जबाबदारी घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले मलाही विश्वास आहे की कुठल्याही परिस्थितीत ते कायद्याच्या हे टिकणं गरजेचं आहे ते टिकल जिथे मागासवर्गीय आयोगाचा रिपोर्ट आल्यामुळं त्याला एक चांगली भक्कम बाजू निर्माण झालेली आणि माझी सगळ्यांना एकच विनंती करणार माझं तुझं प्रकारपेक्षा ते मराठा समाजाला आरक्षण मिळालं या मराठा समाजाचा घटक जो आहे त्यांचं कौतुक होणं गरजेचं आहे आणि जी हा राजकीय बऱ्याच गोष्टी चालू आहेत त्यात मला त्यात पडायचं आहे. मुंबईत मराठा क्रांती मोर्चा झाला त्यावेळी सरकारचा निरोप घेऊन तुम्ही मराठा क्रांती मोर्चासमोर गेला आणि त्यावेळी एक वातावरण शांत झालं होतं त्यावेळी नेमकं काय वाटत होतं आणि आता सरकारनं आरक्षण लागू केले. एक तर मी सरकारचा निरोप घेऊन गेलो होतो. मी सगळ्या मराठा समाजाच्या संघटनांना सगळ्यांना एकत्र आणलं होतं आणि माझी भूमिका तीच होती. त्यावेळी सुद्धा जी मिटिंग झाली एका विधानभवनमध्ये मी काहीच बोललो नाही तो उपस्थित होतो. सगळे एकूण त्यातल्या लोकांना सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी माझा योगदान होतो. तिथून आम्ही ते गेलो आझाद मैदानात गेलो लाखो लोक तिथं उपस्थित होते. परिस्थिती अशी निर्माण झाली होती की तिथं मोस्ट स्टेज लोक कोण सांगणार तो मला तर सगळ्यांच्या मराठा क्रांती समाज घटकचे लोक आहेत त्यांनी मला आग्रह केला की राजे वर जाऊन तुम्ही बोलणं गरजेचं तसं कोणालाही वरती घेऊन स्टेजवर गेलं नाही. त्यावेळी मला इच्छा नसताना सुद्धा किंवा किंबहुना जबरदस्ती माझ्या आली पण ती जबरदस्त समाजासाठी करायचं होतं त्याच म्हणून मी त्या स्टेजवर गेलो आणि सगळ्यांना शांततेचं आव्हान केलं. सरकारच्या भावना नाही पण दुसरे काय बॉल ओपन करून टाकला सगळ्यांना की याच्या पुढे सरकारच्या ज्या जबाबदारी ते पार पडतील आणि ते सगळ्यांनी स्वीकारलं आणि आनंदाची बाब ही आहे की त्याच्यानंतर एक वर्ष सव्वा वर्षात सगळे मागासवर्गीय गठीत करून त्याचा पॉझिटिव्ह अहवाल आला. मराठा समाजाला सामाजिक शैक्षणिक मागास हे घेत केलं आणि त्यांना आरक्षण द्यायला काही अडचण दिसत होती. मग ती स्वराज्य आरक्षण घ्यायला तरी याबद्दल मी सगळ्या मराठा समाज मराठा समाजाचे घटक आहेत त्यांचं मला अनुभव कौतुक. इतर समाज सुद्धा आरक्षण मागायला लागलेले धन्यवाद.